हो सिस्टीम वरती रेकॉर्ड होईल. हो. हा, चालेल. तर आता आपण हा तिसरा श्लोक बघतोय. तर या वृक्षाच्या विस्ताराची कल्पना आपण करू शकत नाही असं म्हटलंय या श्लोकामध्ये. मुळं वरती आणि वृक्षाच्या शाखा या खाली पसरलेल्या आहेत. म्हणजे वृक्षाचा प्रारंभ कुठे, विस्तार कुठपर्यंत आहे हे आपल्याला समजूच शकत नाही. आणि या वृक्षाचा विस्तार आपल्याला समजण्यासारखा पण नाहीये. खूप अतिशय विशाल असा हा वृक्ष आहे. आता कल्पना करा, एखादा असाच विशाल वृक्ष आहे आणि त्याच्यावरती खालून एखादा बारीकसा किडा चढतोय, छोटासा किडा. तो आता चढताना वृक्षाचा विस्तार किती हे कसं समजू शकत नाही. तसंच आपण या वृक्षाला जाणू शकत नाही. कुठून सुरू होतो, कुठे संपतो, काही आपल्याला आकलन होऊ शकत नाही. तर जसा हा अश्वत्थ वृक्ष असतो, त्याची मुळं कशी खूप असतात. पारंब्या वगैरे आपण बघतो, अनेक अशा असतात आणि जमिनीला त्या घट्ट धरून ठेवतात. जमिनीतून पोषण द्रव्य ती शोषून घेतात आणि वृक्षाचं पोषण होतं. तसाच हा वृक्ष वाढत जातो, अधिकाधिक वाढतो. तसाच हा जो वृक्ष अश्वत्थ वृक्ष आहे, आपल्याला सांगितलंय प्रकृतीच्या तीन गुण गुण जे असतात ते ह्या अश्वत्थ वृक्षाचं पोषण करतात. आणि सर्व जीव ह्या तीन गुणांच्या प्रभावाखाली आहेत, म्हणूनच आपल्याला बद्ध जीव म्हटलं जातं. आणि त्यामुळे आपण या वृक्षामध्ये अडकलेले आहोत. विषय उपभोगांच्या मागे आपण जात राहतो आणि आपलं हे जे बंधन आहे ना, ते अधिकच दृढ होतं. जे आपण लेव्हल 1च्या अभ्यासक्रमामध्ये बघा, एक शरीराचा रथ अशी एक स्लाइड बघितली होती. हम्म. ज्याच्यामध्ये जे 5 घोडे होते ना, त्याची हो तुलना कशी इंद्रियांशी आपण हो केली होती, हो ना. हो तर हे जे इंद्रियांचे ही जी इंद्रिय आहे त्यांची ओढ कशी असते, आपल्या विषयांकडे असतेच. म्हणजे त्यामुळेच रथ भरकटतो आणि मग मार्ग सोडून इतरत्र कुठेही जातो. आपण म्हटलं होतं ना, की ही आपली पाची इंद्रिय जर का एकाच दिशेने आणि सर्व शक्तीनिशी एकत्र एका दिशेने गेली तर आपण पटकन कृष्णधामापर्यंत पोहोचू शकतो. पण हे इंद्रिय उपभोगांचे विषय या इंद्रियांच्या समोर येताच इंद्रियांची ओढ तिथे होते आणि त्यामुळे आपण मार्ग सोडून कुठेतरी जातो. तर हे इंद्रिय उपभोगांचे विषय हे आत्म्याच्या प्रगतीसाठी बाधा ठरतात आणि अज्ञानामुळेच जीव नेमका त्यांच्याकडे तीव्रपणे आकर्षित असतो. तर इथे या श्लोकात कृष्ण म्हणतात की या वृक्षाला शस्त्राच्या साह्याने छाटून टाकले पाहिजे. म्हणजे काय, आपली जी ओढ आहे ना, आसक्ती आहे या इंद्रिय तृप्तीकडे, ही आपल्याला शस्त्राच्या साह्याने छाटून टाकली पाहिजे. का म्हटलंय शस्त्राच्या साह्याने छाटून टाकली पाहिजे? म्हणजे कसं, कम्प्लीट आपल्याला सेपरेशन पाहिजे तिथे. असं थोडंसं जरी तिथे अडकून राहिलं ना त्या आसक्तीमध्ये, तरी ती परत परत येते. मायेचं स्वरूपच ते आहे. त्यामुळे अनासक्तीच्या शस्त्राने या वृक्षाला छाटून टाका. असंग शस्त्रेन दृढेन चित्वा आणि बंधनातून मुक्त व्हा आणि मग माझ्या धामामध्ये या, असं कृष्ण म्हणतात. आता एकदा की आपण भगवत धामात गेलो की परत आपला भौतिक जगामध्ये जन्म घेत नाही आपण. आणि आपण ही मायेच्या तीन गुणांमुळे जी इथे विविध दुःख भोगतो आहे ते तिथे आध्यात्मिक जगतामध्ये काही नाही. हे सगळं भौतिक जगाचंच आहे. म्हणजे म्हणून इथे कृष्ण म्हणतात यस्मिन गताना निवर्तन्ती भूयः. म्हणजे भगवद्धाम हे असं स्थान आहे की जिथून जिथे गेल्यावर आपल्याला पुन्हा परतून यावं लागत नाही. आता मग या स्थानाकडे जायचं असेल तर, अशा स्थानाकडे जिथून आपल्याला परतून यावं लागत नाही, तर मग काय करायला पाहिजे आपल्याला, हे पण जाणणं आपल्याला आवश्यक आहे. तर त्यासाठी या सर्व भौतिक जगातल्या, आध्यात्मिक जगातल्या या सर्व गोष्टींचा उगम ज्यांच्यापासून झालाय ना, म्हणजे अहम सर्वस्य प्रभव, हे कोण आहेत तर कृष्ण आहेत. तर या भौतिक जगाच्या विस्ताराचं मूळ कारण जे आहे त्या म्हणजे आपल्या इच्छा आणि कामना, त्या सगळ्या संपून जाण्यासाठी आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं पाहिजे. कृष्णांची कृपा प्राप्त झाली त्यांना शरण गेल्यामुळे, तेव्हा आपली भौतिकाकडची आसक्ती ही कमी होऊ होऊ लागते म्हणतात तसं. तर आपली जी भौतिकाकडे आसक्ती असते ना, ही आसक्ती कधी जाऊ शकत नाही. म्हणजे आसक्ती ही राहतेच. मग आसक्तीचा विषय मात्र बदलू शकतो. म्हणजे कुठे लावायची ही आसक्ती, हे निर्णय करायचं स्वातंत्र्य आपल्याकडे आहे. जसं आता आपली इंद्रिय जोपर्यंत कार्यक्षम आहेत, म्हणजे आपल्याला डोळ्यांनी दृष्टी आहे आपल्या डोळ्यांमध्ये, तोपर्यंत ते बघतातच. कानाला ऐकायला येतंय तोपर्यंत कान हे ऐकणारच आहे. पण डोळ्यांनी आपण काय बघतो, कानांनी आपण काय ऐकतो, किंवा जिभेने कसला स्वाद घेतो, ह्याचा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे असतं. तर ह्या इंद्रियांना भौतिक विषयातून काढून जेव्हा आपण कृष्णांकडे वळवतो, कृष्णांच्या सेवेमध्ये नियोजित करतो, तर तेव्हा ही इंद्रिय आपोआपच संयमित होतात. हा मार्ग दिलेला आहे आपल्याला. आणि म्हणजे भौतिकामधून कृष्णांबरोबर आपल्याला जोडून घेण्याचा.
आता कसं आहे इथे म्हटलेलं आहे ना की जोपर्यंत आपल्या भौतिक इच्छा या नेहमीच असतात, जोपर्यंत आपण जिवंत आहोत म्हणजे आपल्यामध्ये चेतना आहे तोपर्यंत या इच्छा या असणारच. म्हणूनच आपल्याला सजीव म्हटलेलं आहे. पण या इच्छा कुठल्या असाव्यात हे आपण ठरवू शकतो. तर ही इंद्रियांची त्यांच्या विषयांकडची जी ओढ असते ना ती राहतेच, जरी व्यक्तीने इंद्रिय उपभोग करायचा नाही हे दृढपणे ठरवलं आणि त्याच्यातून तो मुक्तही झाला तरी इंद्रियांची ओढ त्यांच्या विषयांकडे ही नेहमी राहते. तर म्हणून आपल्याला कृष्णांकडे जोडून घेणं हे आवश्यक आहे. कारण ही शक्ती आपण स्वतः, हे बळ आपल्यामध्ये नसतं इंद्रियांना थांबवण्याचं. कृष्ण ज्यांना ऋषिकेश म्हटलं जातं, हा सर्व इंद्रियांचे स्वामी आहेत ते, जेव्हा आपण आपली इंद्रिय त्यांच्या बरोबर जोडतो तेव्हा त्यांच्या शक्तीने आपली ही इंद्रिय संयमित होऊ शकतात. आता आपण सर्वजण बघा भौतिक जगामध्ये आहे आणि भौतिक जगामध्ये मायाशक्तीचं राज्य आहे, मायेचा प्रभाव म्हणतो आपण. तर या मायेच्या प्रभावामुळेच इथे मनुष्य कसा भ्रमित असतो आणि या भ्रमाचा परिणाम म्हणूनच दुःख देणाऱ्या गोष्टी त्याला सुखदायक वाटू लागतात. जसं कोणी आता सिगरेटचं व्यसन आहे, दारूचं व्यसन आहे, स्त्रीगमन करत असेल तर त्यांना काय वाटतं की ह्याच गोष्टींमुळे मला सुख मिळतंय. आणि भौतिक जगामध्ये बघा नेहमी दुःख देणाऱ्या गोष्टी ह्या खूप अशा आकर्षक असतात, चकाकत असतात, ते मायेचं स्वरूप आहे कारण. पण आपल्याला आपल्या चित्तामध्ये जी अशुद्धता असते ना, अनर्थ असतात, त्यामुळे आपल्याला नेमकं ज्या अयोग्य गोष्टी असतात ना त्याच करायला आवडतात. आपण पटकन आकर्षित होतो अशा गोष्टींकडे आणि जे हितकारक आहे तिथे आपण आकर्षिले जात नाही. तर भौतिक जगामध्ये दाखवल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या जशा तशा नसतात, ह्याचा अनुभव पण आपण खूपदा घेत असतो बघा. कुठलं जाहिरात ऐकून आपण जर का एखादं कॉस्मेटिक प्रॉडक्ट घेतलं, म्हणजे खरं तर त्याने त्वचा चांगली होते असं सांगितलेलं असतं पण नेमका त्वचेवर त्याचा दुष्परिणाम होतो. किंवा कुठल्या तरी स्कीम मध्ये व्याज जास्त मिळतं म्हणून एखाद्या व्यक्तीने आपले पैसे गुंतवले त्याच्यामध्ये, तर त्याचंही नुकसान होतं. कुठे एखादं चित्र बघून आपण घर घेतलं त्या ठिकाणी पण प्रत्यक्षामध्ये तसं तिथे सापडत नाहीत गोष्टी. म्हणजे हे मायेचं स्वरूप आहे, ज्या गोष्टी जशा दाखवल्या जातात तसं नसतं ते. आणि त्यासाठी पण तरीही आपण या भौतिक जगामध्ये मात्र आसक्त असतो. तर आता हे ह्याचं कारण काय आहे, हे म्हणजे हा संग दोष आहे आपला. या भौतिक जगाकडे आपण जी आसक्ती ठेवलेली आहे ना, संगती ठेवलेली आहे. आता या पुढच्या श्लोकामध्ये आपल्याला याबद्दल अधिक स्पष्टपणे सांगणार आहे. पण ह्याच्याबद्दलचं ना आपण दुसऱ्या अध्यायातला 59वा श्लोक होता, त्याच्यामध्ये कृष्णांनी हा मार्ग पण आपल्याला सांगितलाय. त्याची एकदा आपण जरा वाचूया. माताजी, योजना माताजी 2.59 च तात्पर्य तुम्ही वाचता का जरा? हा, तुम्ही म्यूट आहात माताजी. हा हा माताजी वाचते, एक मिनिट. हा. हा. टू पॉईंट पॉइंट फिफ्टी फिफ्टी नाईन हा. 19, 20, 21. विषया निवर्तन्ते निराहारस्य हा. नः रजस्वर्जं हा वाचा, हो. सायली माताजी श्लोक वाचा तोपर्यंत. हा विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हा. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रियोपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच. परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. तात्पर्य: मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. विधिविधानांद्वारा इंद्रियोपभोगापासून निवृत्त होण्याची पद्धती ही काहीशी रोगी मनुष्याने विशिष्ट खाद्यपदार्थापासून पथ्य पाळण्याप्रमाणे आहे. पण रोग्याला अशी बंधनेही आवडत नाहीत आणि त्याची खाद्यपदार्थामधील रुचीही नाहीशी होत नाही. त्याचप्रमाणे अष्टांग योग यासारखे काही आध्यात्मिक मार्ग ज्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान इत्यादी येतात, हे ज्या व्यक्तींना श्रेष्ठ ज्ञान नाही अशा अल्पबुद्धी लोकांसाठी आहे. परंतु आपल्या कृष्ण भावनेच्या प्रगतीत ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. म्हणून जीवनातील आध्यात्मिक प्रगतीपथावर असणाऱ्या अल्पबुद्धी नवसाधक व्यक्तीसाठी बंधने असतात. परंतु अशी बंधने जोपर्यंत एखाद्याची कृष्ण भावनेमध्ये वास्तविक गोडी निर्माण होत नाही
तोपर्यंतच केवळ चांगली आहेत. जेव्हा एखादा खऱ्या अर्थाने कृष्ण भावना भावित होतो तेव्हा त्याची आपोआपच अशा निरर्थक गोष्टींमधील गोडी कमी होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा म्हणजे इथे काय सांगितलंय, आपल्यामध्ये जे अनर्थ आहेत, अशुद्धता आहेत, त्यामुळे आपण नेमके ज्या अयोग्य गोष्टी आहेत तिथे आकर्षिले जातो. आता जोपर्यंत आपल्यातल्या या अशुद्धता असतील ना, तोपर्यंत हे आपण असंच करणार. तर या अशुद्धता जाण्यासाठी आपल्याला कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं पाहिजे. जी 4 नियामक तत्व आहेत त्यांचं पालन आपल्याला काटेकोरपणे केलं पाहिजे. आणि हा मार्ग आपल्याला सांगितलाय, जे आधीच्या श्लोकामध्ये आपण बघितलं ना, असंग शस्त्रेन दृढेन चित्वा, म्हणजे अनासक्तीच्या शस्त्राने या वृक्षाला छाटून टाकायचं. हे कसं शक्य आहे? कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्यानेच आपल्याला शक्य आहे. आता 5वा श्लोक बघूया. हरे कृष्ण. माताजी, तिसरा आणि चौथा ना? तिसरा तिसरा माताजी. हो. हा, तिसरा आणि चौथा आपण बघितला ना, तो नाही एकत्रच नाही होता ऍक्च्युली. नुसता बघितला आपण. नाही, नुसता हा हा, बरं बरं, ओके ओके, दुसरा झाला. बरं बरं, आता तिसरा आणि नुसता चौथा. दुसरा झाला. हा. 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 हरे कृष्ण. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा. हरे कृष्ण. माताजी चौथा पण वाचू? हा हो, चौथा पण एकत्रच वाचा. हो. ततः पदं तत्परिमार्गितव्यम् यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसुता पुराणी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. बघा, ह्यातलं थोडंसं मी तुम्हाला आधीच्या दुसऱ्या श्लोकामध्ये सांगितलं की ही अनासक्ती कशी छेदून टाकली पाहिजे. तर वृक्षाच्या या भौतिक विस्तारामध्ये बद्ध झाल्यामुळे मनुष्य कसा आहे, या भौतिकामध्येच अडकून पडलेला आहे. वृक्षाच्या एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर, दुसऱ्या शाखेवरून तिसऱ्या शाखेवरती. कारण या वृक्षामध्ये म्हणजे ज्या भौतिक जगामध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल त्याला आसक्ती आहे. तर इथे असंग असा जो शब्द आहे ना, तो पण खूप महत्वाचा आहे. आता इंद्रिय भोग करण्याची म्हणजेच प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची जी ही इच्छा असते ना, ही या बद्ध आत्म्याची खूप प्रबळ इच्छा असते. आणि म्हणून शस्त्रांच्या आधारावरती हे तोडून टाकलं पाहिजे. ही इच्छा जी आहे स्वामित्व गाजवण्याची, याच्यापासून आपल्याला अनासक्त व्हायला हवं. आणि हे अनासक्त कधी होऊ शकतो? ज्ञान घेऊन होऊ शकतो. हे ज्ञान आपण जेव्हा वारंवार एखाद्या ज्ञानी पुरुषांकडून म्हणजे आध्यात्मिक गुरूंकडून ऐकतो तेव्हा आपल्याला समजतं की हे आपल्या बंधनाचं कारण आहे. आणि ह्याच्यातून जर का आपल्याला दूर राहायचं असेल, ही अनासक्ती आपल्याला जर का आपल्यामध्ये तयार करायची असेल, तर आपल्याला शास्त्रांचा आधार घ्यायला पाहिजे. आणि म्हणून मग आपण 4 नियामक तत्व पाळतो. गुरूंनी आपल्याला जो मार्ग सांगितला आहे, जप करायचं, श्रीमद भागवतम, भगवद्गीता ही वाचायची, हे केल्याने आता आपल्यामध्ये हे अनर्थ हळूहळू कमी होऊ लागतात. भौतिकाकडची आसक्ती आता आपली नियंत्रणात येते म्हणूया. आणि मग क्रमशः ती कमी होत जाते. अनर्थ कमी झाले की आपली कृष्णांकडची जी गोडी आहे, कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची, ही अधिक वाढते. हे अनर्थच आपल्याला उलट्या दिशेने घेऊन जातात, भौतिकाच्या दिशेने किंवा मायेच्या दिशेने. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपण भौतिक जगात आहोत म्हणजेच आपल्यामध्ये ते अनर्थ आहेत. आणि अनर्थ पार करणं हा जो टप्पा आहे ना, हा सगळ्यात कठीण टप्पा आहे. त्यासाठी आपल्याला म्हणजे आपण जसं बघा अपहिल जातो, कुठल्या तरी टेकडीवर चढत असतो किंवा डोंगरावर चढत असतो, तेव्हा आपल्याला जोर लावावा लागतो, काहीतरी शक्ती आपल्याला घालावी लागते त्याच्यामध्ये. तर तो हा प्रकार आहे अनर्थाचा टप्पा पार करेपर्यंत. म्हणून आपल्याला म्हणजे सहजगत्या ही गोष्ट होत नाही. एकदा अनर्थांचा टप्पा आपण पार केला की मग पुढचं हे आपली गती आपण पकडू शकतो पुढच्या प्रगतीकडे. तर हे आपल्याला इथे समजतं. आता आपण 5वा बघूया. म्हणजे 5, हा बरोबर. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ता सुखसङ्गसन्नैर्गच्छन्तमूढाः पदमम्यव्यतत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, मी शेवटचे दोन पुन्हा एकदा वाचते हा. हा. द्वंद्वैर्विमुक्ता सुख दुःख संज्ञैर् गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्. जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुखदुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भौतिक प्रकृतीमध्ये जो अडकलेला आहे त्यावरती प्रभुत्व गाजवणारी ही असते मायाशक्ती, जी भगवंतांची शक्ती आहे, जिला मोहमाया असंही म्हटलेलं आहे. तर माया म्हणजे भ्रम, इल्युजन. आणि भौतिक जगातील जीवाला ती कसं आहे, भ्रमित करून सोडते आणि तिच्या प्रभावाने भ्रमित झालेला जीव मिथ्या अहंकाराच्या प्रभावाखाली इथे असतो. मिथ्या अहंकार म्हणजे स्वतःला शरीरच मानणं. आता शरीरच मानणं म्हणूनच तो स्वामित्व गाजवायला बघतो, स्वतःलाच करता मानतो आणि मग इथे भोग करू लागतो स्वतःला स्वामी मानून. मग मला मान सन्मान मिळाला पाहिजे अशी अपेक्षा ठेवतो, मला नेहमी प्रसिद्धी मिळाली पाहिजे. आणि हे सगळं करत असताना तो विसरून जातो की तो इथे काही काळापुरता आहे. आता मिथ्या अहंकाराच्या आहारी जाऊन स्वतःला स्वामी मानून तो भोगामध्ये लिप्त होतो आणि ही बंधनं अधिकच दृढ होत जातात त्याच्या भोवती. आता हे सर्व भोग भोगताना मात्र प्रकृतीचे खरे स्वामी भगवंत याचा त्याला पूर्ण विसर पडलेला असतो आणि त्यामुळे या बंधनातून बाहेर पडण्याचा जो मार्ग असतो ना, तोही तो हरवून बसतो. म्हणजे हे दलदलीसारखं स्वरूप आहे बघा त्या भौतिक जगाचं. अडकलेला जीव त्या दलदलीमध्ये अजूनच खाली जाऊ म्हणजे जायला लागतो, बाहेर निघू शकत नाही त्याच्यातून. तर ज्या इंद्रिय भोगाला तो आता सुख मानतोय ते खरं तर त्याच्यासाठी ते घट्ट बंधन आहे, ज्यातून सुटकेचा मार्ग केवळ भगवंत त्याला देऊ शकतात. आणि हे तो विसरला आहे, त्यामुळे त्या बंधनातून मुक्त होण्याच्या सर्व जणू आशा त्याच्या लयाला गेलेल्या असतात. आधी नाही अंत नाही असा हा वृक्ष आहे आणि या वृक्षाच्या एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर असाच तो फिरत राहणार आहे, सदैव जन्म मृत्यूच्या चक्रामध्येच तो अडकून पडणार आहे. आपण ते 13व्या अध्यायामध्ये चित्र बघितलं होतं बघा, फ्लाइट ऑफ अ मॅन इज अ वंडर इन डीड. जर का आठवत असेल हो तुम्हाला तर, हो की हो त्याच्यामध्ये कसं होतं, एक बहुतेक योजना माताजी नव्हत्या ना 13व्या अध्यायाला. तर एक अ, मला तुम्ही माता- कोहोस्ट बनवता का माताजी, सायली माताजी? हो हो हो. हा, मग मी ते चित्र दाखवते, माझ्याकडे ते आहे, आणि त्याने आपल्याला हे व्यवस्थित समजेल. केलंय केलंय. हा हा हा, थँक्यू माताजी. अं, हा बघा, मी आता इथे शेअर केलंय हे चित्र. हम्म, हम्म. याच्यामध्ये कसं आहे बघा, हे आपल्या भौतिक जगाचं आणि आपलं स्वरूप दाखवणारं हे चित्र आहे. आता एक मनुष्य असतो जो पळतोय आणि म्हणजे त्याच्या मागे हा हत्ती लागलेला असतो. त्यासाठी हत्तीपासून आपला बचाव करण्यासाठी हा मनुष्य पळतोय आणि तो त्या झाडाचा आधार घेतो. झाडावरती चढतो पण घाबरलेला असतो, कारण हत्ती मागे येतच असतो आणि त्यामुळे त्याचा पाय घसरतो आणि त्यामुळे त्या फांदीवरती तो आता लटकतो. आणि आपण समजून जसं घेतलं होतं की आता बघा त्याच्या समोर केवढी संकट आहे, तो हत्ती तिथे येऊन पोचतो आणि तो ते झाड आता जोराजोरात हलवू लागतो. मग ज्या फांदीला तो लटकलेला आहे तिकडे दोन उंदीर आहेत, ते ती फांदी कुरतडत आहेत. खाली बघा, खाली एका सर्प आहेत, जे म्हणजे अगदी त्याला दंश करायला अगदी तयारच आहेत. आणि वरती मधमाशांचं पोळ आहे. आणि हा जेव्हा हत्ती ते झाड हलवू लागतो तेव्हा त्या मधमाशाही चवताळतात आणि ह्याला डंख मारू लागतात. आता हे जे एवढं सगळं चालू आहे ह्याच्यामध्ये त्याला त्या पोळ्यातून काही थेंब मात्र त्याच्या चेहऱ्यावर पडतात, चेहऱ्यावरून त्याच्या जिभेवर पडतात आणि त्याला त्याचा गोडवा मिळतोय. तर ते त्याला मिळत राहावं यासाठी आता ही सगळी संकट तो सहन करायला तयार आहे. हे आपलं भौतिक जगाचं चित्र आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण म्हटलं हा जो हत्ती आहे हे काय, मृत्यूचं प्रतीक आहे, जो आपल्याला अटळ आहे, म्हणजे कधी ना कधी तरी हा मृत्यू आपल्याला भेटणारच आहे.
जसे हे दोन उंदीर आहे जे ती फांदी कुरतडतायत, ते दिवस रात्र ह्याचं प्रतीक आहे की प्रतिदिन आपण मृत्यूच्या जवळ जातोय. मग खाली जे सर्प आहेत तर ते आपल्या जीवनातल्या मोठ्या अडचणी आहेत, आणि वरच्या ज्या मधमाशा आहेत त्या दैनंदिन जीवनामध्ये येणारी छोटी संकट म्हणूया तसं आहे. पण आता ह्या आणि ते मधाचे जे थेंब पडतायत ते म्हणजे ही इंद्रिय तृप्तीतून मिळणारं आपल्याला क्षणिक सुख आहे. आता हे एवढं सगळं संकट, एवढे कठीण परिस्थिती असताना पण आता समोर भगवंत त्याला मदतीचा हात देतायत, ते मात्र तो बघत नाहीयेत. म्हणजे बघा त्याचं बंधन किती दृढ आहे. हा, ते दोन थेंब मधाचे मिळावेत ह्याच्यासाठी एवढी संकट सहन करायला तो तयार आहे, पण भगवंतांनी दिलेला मदतीचा हात तो पकडायला तयार नाहीये. असं हे भौतिक जगाचं मध्ये अडकलेल्या बद्ध जीवाचं चित्र आहे. तर त्यामुळे या बंधनातून मुक्त होण्याच्या सर्व आशा आता या व्यक्तीच्या लयाला गेलेल्या असतात. मग तो त्या अश्वत्थ वृक्षाच्या एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती, म्हणजे सदैव जन्म मृत्यूच्या चक्रामध्येच तो अडकून राहतो. तर ह्या अश्वत्थ वृक्षरूपी मात्र ह्या वृक्षाकडे जे आपलं मात्र भौतिक बंधन आहे ना, जो हे छाटू शकतो ना, तो या प्रकृतीच्या मोहजालातून मुक्त होऊ शकतो. आणि भौतिक प्रकृतीमधली जी द्वंद्व असतात, मग सुख दुःख, मान अपमान, जय पराजय, हे सगळं तो सम राहतो मग असा व्यक्ती, कारण त्याने ते आता बंधन मायेचं तोडलेलं असतं. आणि मग ते प्रकृतीचे जे स्वामी आहेत परमपुरुषोत्तम साक्षात भगवंत, यांना तो शरण गेल्याने हे त्याला शक्य होऊ शकतं. आणि इथे तात्पर्यामध्ये या 5व्या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद मिथ्या अहंकाराने उन्मत्त, उन्मत्त म्हणजे उन्माद हा शब्द आपण ऐकलाय बघा. उन्माद म्हणजे काय? न समजण्याची स्थिती. काय करतो आहे हे योग्य अयोग्य हे न समजण्याची जी स्थिती असते त्याला उन्मत्त म्हटलंय. म्हणजे आपलं हित कशात आहे हे न समजून उलट सर्व बंधनात अडकवणाऱ्या कृतीमध्येच हा मनुष्य अडकतो. तर हे इथे असं त्याचा भ्रम म्हणजे मायेच्या भ्रमाखाली असल्यामुळे, भ्रमित अवस्था असल्यामुळे तो हे करत असतो, हे आपल्याला समजतं. आता आपण 6वा श्लोक बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. न न तद्भासते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भौतिक जगाचं वर्णन कृष्णांनी सांगितलं, स्वरूप पण सांगितलं कसं आहे ते. आणि ह्यानंतर आता कृष्ण त्यांच्या धामाचं वर्णन करतायत, जे या भौतिक जगापासून खूप वेगळं आहे आणि श्रेष्ठ आहे. आता कृष्णांचं धाम म्हणजे गोलोक वृंदावन आणि वैकुंठधाम, जे कसं आहे स्वयंप्रकाशित आहे असं म्हटलेलं आहे इथे. पण भौतिक जगाला प्रकाशित करण्यासाठी मात्र सूर्य असतो, अनेक ग्रह तारे असतात, चंद्र असतो. आता हे जे सर्व ग्रह तारे असतात किंवा चंद्र पण, याला प्रकाश कुठून मिळतो? सूर्यापासून मिळतो. हम्म. पण कृष्णांचं जे धाम असतं ते स्वयंप्रकाशित आहे. तर सर्व ग्रहांच्या म्हणजे जे दैदिप्यमान तेज असतं हे कुठून येतं? तर ब्रह्मज्योतीपासून येतं. ब्रह्मज्योती म्हणजे गोलोक वृंदावनातून हे प्रसारित होत असतं सगळीकडे, कारण ते भगवंतांचं तेज आहे. सर्व गोष्टींचा उगम हे भगवंतच आहेत. तर भौतिक जगाला प्रकाशित करणारे जे चंद्र सूर्य आहेत त्यांचंही तेज कृष्णांपासून येत असतं. आणि चंद्र सूर्याच्या प्रकाशाशिवाय हे भौतिक जग अंधकारमय असतं, अज्ञानरूपी अंधकारात असतं असं म्हणूया. आणि या अज्ञानामुळेच जीव स्वतःला स्वामी समजतो आणि प्रकृतीचा उपभोग घेत असतो. पण जेव्हा जीव आता भगवंतांना शरण जातो तेव्हा तो क्रमशः शुद्ध होऊ लागतो आणि भगवत धामाची प्राप्ती करून मग सच्चिदानंद जीवन भगवंतांच्या सेवेमध्ये तो तिथे रममाण होतो. आता खरं तर बघा, आपण या भौतिक जगात राहून दुःखी आहोत, जे आपण त्या चित्रामध्ये बघितलंय तसंच आपल्यालाही अनेक संकट येत असतात. आणि कृष्णही या भौतिक जगाचं वर्णन दुःखालयम अशाश्वतम किंवा अनित्यम असुखम असंच करतात. पण असं असलं तरी आपल्याला कृष्णांच्या धामामध्ये जाण्याविषयी आकर्षण वाटत नाही. आता कृष्णांचं धाम शाश्वत आहे, तिथे आनंदच आहे, सुखच सुख आहे, त्याचा कधी नाशही होत नाही. ह्या धामाचा भौतिक जग कसं आहे, विनाश म्हणजे प्रलयामध्ये विनाश होतो त्याचा. पण तरीही आपल्याला गौलोक धामाबद्दल किंवा कृष्णांच्या धामाबद्दल आकर्षण वाटत नाही. ह्याचं कारण काय? त्याचं कारण म्हणजे अज्ञान. भौतिक जग हे कसं जेल सारखं म्हटलंय आपण, अडकलोय ह्याच्यामध्ये.
आणि इथल्या ज्या सुखसुविधा आपल्याला आहे, सुखसुविधा म्हणजे काय, जे थोडेफार सुखाचे क्षण आपल्या जीवनामध्ये येतात तेच आपल्याला बरे वाटू लागतात. आणि या जेलरूपी भौतिक जगातून सुटका करण्याचा मार्ग आपण शोधत नाही. जसं हा आता चित्रामध्ये जो फांदीवर लटकलेला मनुष्य होता, त्याला ती आता संकटच चांगली वाटतात, कारण त्याला तो मधाची आशा खूप आहे. हा, त्याची आसक्ती तिथे आहे. तसंच आहे. पण आता भगवंतांचे आपण अंश आहोत आणि त्यांच्यापासून दूर राहून आपण सुखी राहू शकणार नाही, हे आपल्याला समजलं पाहिजे. जसं आता मासा पाण्याबाहेर काढला की तो जगू शकत नाही. झाडाची एखादी तुटलेली फांदी झाडापासून वेगळी झाली की सुकू लागते. तसाच हा जीवात्मा भगवंतांपासून दूर गेला ना की तो दुःखीच होतो. तर जेव्हा तो चित्रात दाखवलेला व्यक्ती जेव्हा हे समजेल ना की 2 थेंब मध जरी मला मिळाला तरी मला मात्र सतत अनेक अशा संकटांना, दुःखांना सामोरं जावं लागतंय, हे असं का बरं, मला सुखच सुख का मिळू शकत नाही. म्हणजे इथून त्याची आता जिज्ञासा सुरू होते. मग तो मी कोण आहे, या जगाचा निर्माता कोण आहे, मग तो जग कसं चालवतो, कुठे राहतो तो, मग मला त्यांच्यापर्यंत कसं जाता येईल, हे विचार त्याच्या मनामध्ये जेव्हा येतात तेव्हा मग ते उत्तर शोधण्यासाठी तो गुरूंचा आश्रय घेतो. पण प्रथम या भौतिक जगाविषयी त्याला ही अनासक्ती असायला हवी, तरच मग ती जिज्ञासा तो करू शकतो. ही अनासक्ती जेव्हा झाली ना भौतिकाच्या बद्दल, तेव्हा मग भगवंतांकडे जाण्याची त्याची वाटचाल सुरू होते. तर हे आपल्याला समजलं पाहिजे. आता 7वा श्लोक बघू आपण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण स्पष्टपणे सांगतात की सर्व जीव हे माझेच अंश आहेत. जीव म्हणजे कोण, मनुष्य, पशु, पक्षी एवढंच नव्हे तर देवता सुद्धा भगवंतांचे अंश आहेत. आपल्याला माहिती आहे की भगवंत स्वतःचा विस्तार करतात अनेक रूपांमध्ये, आणि भगवंतांच्या प्रमुख विस्तारित रूपांना विष्णू तत्व म्हटलं जातं. विष्णू तत्व म्हणजे जे महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू किंवा क्षीरोदकशाही विष्णू, हे सर्व विष्णू तत्व आहेत. आणि जे जीव आहेत ना, हे दुय्यम विस्तार आहेत, त्यांना जीव तत्व म्हटलं जातं. आता हे जे विष्णू तत्व आहेत ते भगवंतांचे स्वांश आहेत आणि जीवाला विभिन्न अंश म्हटलेला आहे. आता जीव म्हणजे आपण समजून घेतलं सर्व प्राणी, पक्षी, मनुष्य, तसंच देवदेवता, हे सर्व भगवंतांचे अंश आहेत. आता म्हणजे हे लक्षात भगवान इथे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद सांगतात की भगवान शंकर, ब्रह्मदेव, इतर सर्व देवदेवताही भगवंतांचेच अंश आहेत. आता हे जीव कसे आहेत, सर्व शाश्वत आहेत आणि नित्य पण आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट आपल्याला या श्लोकात काय सांगितली, तर सर्वजण संघर्ष करीत आहेत, म्हणून तो कर्षती हा शब्द आलेला आहे. आता भौतिक जगातला जीव हा बद्ध जीव म्हटला जातो. प्रकृतीच्या गुणांनी तो बद्ध असतो आणि त्यामुळे अज्ञानाच्या प्रभावाखाली मिथ्या अहंकाराने बांधलेला असतो. मिथ्या अहंकारामुळे मी करता आणि मी भोगता अशा विचारानेच तो जगतो. आणि जे जीवाचं मूळ स्वरूप आहे की कृष्ण स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे, या ज्ञानावर भौतिक मायेचं आवरण असतं. त्यामुळे जीव भौतिक जगामध्ये कृष्णांच्या विस्मरणात राहतो आणि मायेचा दास बनून राहतो. इंद्रिय तृप्तीमध्येच लिप्त होतो आणि ते करताना भगवंतांच्या पासून अधिकच दूर जातो. आणि जेवढा दूर असतो तो कृष्णांपासून, तेवढा त्याचा संघर्ष जास्त असतो आणि तेवढंच दुःख तो भोगत असतो. आता भगवंत कसे आहेत, पूर्णपणे स्वतंत्र आहेत. स्वराट असा शब्द भागवतम मध्ये ह्याच्यासाठी वापरलाय. पण आपण म्हटलं की जीव हे भगवंतांचेच अंश आहेत, तर त्यामुळे भगवंतांचेच गुण त्याच्यामध्येही जीवामध्येही असतात. म्हणून आपण म्हणतो ना, जीव गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या सारखा आहे. तर त्यामुळे जीवाकडे पण स्वातंत्र्य असतं, पण कशा आंशिक स्वरूपात असतं. आणि या स्वातंत्र्याचा वापर जेव्हा तो व्यक्ती भोग करण्यासाठी करतो तेव्हा तो मात्र बद्ध होतो. आणि या स्वातंत्र्याचा वापर योग्य प्रकारे करून तो भगवंतांची भक्ती जेव्हा करतो तेव्हा ती त्याच्यासाठी मुक्त करण्यासाठी म्हणजे त्याला मुक्त करते. तर जो बद्ध आहे तो दुःखी आहे आणि संघर्षही तो करतोय. पण जो स्वातंत्र्याचा योग्य वापर करून भक्ती सेवेमध्ये संलग्न होतो तो क्रमशः भौतिक बंधनातून मुक्त होतो.
आणि जे मूळ स्थान आहे त्याचं म्हणजे भगवत धाम तिथे पोचतो. जेव्हा तिथे पोचतो तेव्हा त्याचा हा संघर्ष संपतो. संघर्ष हा भौतिक जगामध्ये आहे, कारण इथे तो मायाशक्तीच्या प्रभावाखाली आहे. जेव्हा जीव आध्यात्मिक जगाची प्राप्ती करतो तेव्हा तो भौतिक मायाशक्तीच्या प्रभावातून मुक्त होऊन भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे जोडून घेतो, त्यामुळे सच्चिदानंद स्वरूप प्राप्त करतो. पण कृष्णांच्या शिवाय भोग करण्याची ही जी प्रवृत्ती आहे ना, प्रकृतीवरती स्वामित्व गाजवण्याची वृत्ती, ही मनुष्याच्या बंधनाला कारणीभूत ठरते. तर जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट कृष्णांना केंद्रस्थानी ठेवून करायला लागतो, जसं की आपण आता अन्न खाऊ तर कृष्णांना अर्पण करून मी प्रसादच खाईन, हा नियम जेव्हा आता बनवला, तर मग अशा प्रकारे कार्य केल्याने हे बंधन सुटू शकतं. जसं आपण मगाशी म्हटलं ना, एक उदाहरण घेतलं की झाडाची तुटलेली फांदी झाडापासून वेगळी झाली की ती सुकणारच आहे. तसंच जीव हा जो आहे भगवंतांचा अंश आहे, भगवंतांपासून दूर राहून तो सुख प्राप्त करू शकणार नाही. पण मायेच्या प्रभावामुळे आपल्याला काय वाटतं की आपण इथे सुखी आहोत, पण खरं तर आपण हे सुखी नसतो, आपण बंधनामध्ये अजून अडकून जात असतो. आता आपण 8वा श्लोक बघूया. हरे हा. कृष्ण. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता इथे ना वायू म्हणजे हवेबद्दल सांगितलंय. हवा कशी असते बघा, एखाद्या फुलाचा सुगंध ती दूरवर नेऊन पोचवते. आपला अनुभव असतो ना, वाऱ्याची झुळूक येते, कुठल्या तरी फुलाचा आपल्याला छान सुवास येतो, पण ते फुल दिसत नाही, पण तरी आपल्याला सुगंध येत असतो. किंवा कधी आपण ट्रेन मधून लांबचा प्रवास करत असू, तर त्या जंगलाच्या रस्त्याने प्रवास असेल, तर कुठला प्राणी मृत झाला असेल जंगलामध्ये, तर दुर्गंधी पण आपल्याला येते. किंवा कुठेतरी झेंडूच्या फुलाची शेतं असतील तर त्या फुलांचा सुगंध पण आपल्याला येतो. म्हणजे दुर्गंध आणि सुगंध दोन्ही हे हवेमुळे येतात, हवा माध्यम असतं. तर विविध गंध हे या माध्यमाच्या द्वारे येतात. तसं आता आपलं सूक्ष्म शरीर आहे बघा, माध्यम आहे हे. मन, बुद्धी आणि अहंकार याने हे सूक्ष्म शरीर बनतं. हे आपल्या विविध वासना आणि इच्छांचं माध्यम आहे. मृत्यूच्या नंतर केवळ आपल्या स्थूल शरीराचा नाश होतो, पण हे जे सूक्ष्म शरीर आहे, ज्यामध्ये या इच्छा वासना आहेत, त्याप्रमाणे आपल्याला पुढचं शरीर प्राप्त होतं. जसं आता आपण म्हटलं, प्रत्येक जीवाला आंशिक स्वातंत्र्य भगवंतांनी दिलेलं आहे. त्याचा उपयोग करून जीव इच्छा करतो आणि त्यानुसार तो कर्म पण करतो. जशी इच्छा असेल तसंच तो ती पूर्ण करण्यासाठी कर्म पण करणार. आणि हे कर्म करता करता पुढे कुठल्या शरीरात त्याचं देहांतर होणार हे तो निश्चित करत असतो. म्हणजे जीवनात ज्या प्रकारे त्याने कर्म केली असतील तसाच त्याचा भाव आता मृत्यू समयी पण राहतो आणि त्याप्रमाणेच त्याला पुढचं शरीर प्राप्त होतं. आता जो चांगली कर्म करत असेल त्याला उच्च ग्रहाची प्राप्ती होते. जो कृष्ण भावना भावित कर्म करत असेल त्याला कृष्णधामाची प्राप्ती होते. तर इथे लक्षात काय घ्यायचंय आपल्याला की शरीराच्या विनाशानंतर सर्व काही नष्ट होतं असाही गैरसमज अनेकांचा असतो. म्हणजे जे आम्ही या जन्मात केलं ते इथे संपलं, पुढे त्याचा काही परिणाम होणार नाही. पण असं नाहीये. शरीरामध्ये स्थित आत्मा या देहातून दुसऱ्या देहामध्ये जातो, देहांतर करतो आणि त्याचं जे आत्ताचं शरीर आहे, वर्तमान शरीर, आणि आत्ता जो तो कर्म करत असतो वर्तमान कर्म, ही पुढच्या शरीराची पार्श्वभूमी असते. तर म्हणजे केवळ स्थूल शरीराचा नाश होतोय मृत्यूनंतर, सूक्ष्म शरीर, मन, बुद्धी, अहंकार हे जे सूक्ष्म शरीर ज्याचं बनलेलं आहे हे मात्र पुढील शरीराची संकल्पना सोबत घेऊन जातात. आणि त्याप्रमाणेच पुढचं जे शरीर मिळेल त्यावेळेला आपल्या इच्छाच्या नुसार आपण परत तशी कर्म करू करतो. तर आता हे समजून घेण्याचं एखादं सोपं उदाहरण म्हणजे आपण मोबाईलचं, आपला हँडसेट जो असतो आणि सिम कार्ड त्याच्यातलं. तर जसा बघा, आपण एक मोबाईल आपला खराब झाला म्हणून आपण दुसरा विकत आणला मोबाईल, आणि त्याच्यामध्ये जुन्या मोबाईल मधून आपण ते सिम कार्ड काढतो आणि त्या नवीन मोबाईल मध्ये घालतो आणि आपला नवीन मोबाईल आता सुरू करतो. पण आता या सिम कार्ड वरती जे काही नंबर आपण सेव्ह करून ठेवले असतील ना, ते सर्व आता त्या नवीन मोबाईल मध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे हेच आपण या श्लोकातून समजून घेतलं की जशा प्रकारचं कार्य या जन्मात करण्याची आपल्याला आवड असेल
ते कार्य आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे करता येईल असं अनुरूप शरीर आपल्याला पुढच्या जन्मात प्राप्त होईल. मग या जन्मी अति मांसाहाराचं जर का कोणी सेवन करत असेल तर त्याला वाघाचं शरीर मिळू शकतं. आणि वाघाचं शरीर मिळालं की त्याची रचना ही मांसाहार करायला अगदी योग्य अशी बनवलेली असते. वाघाच्या शरीरामध्ये तो काही शाकाहार करून गवत खाऊन गायीसारखं राहू शकणार नाही. तसंच भक्ताचं पण आहे. भक्ती करण्यामध्ये जो या जन्मी संलग्न आहे, पुढील जन्म त्याचा अशा ठिकाणी होईल जिथे त्याची भक्ती पुढे सुरू राहील अशी व्यवस्था केली जाते आणि भगवंतांचीच योजना आहे. अशा परिवारात त्याचा जन्म त्याला प्राप्त होतो जिथे माता पिता दोघंही भक्तीमध्ये संलग्न आहेत, सुखसोयी आहेत, उपजीविकेची चिंता नाहीये, त्यामुळे तो भक्तीमध्ये वेळ देऊ शकेल. म्हणजे भगवंतांनी केलेली ही व्यवस्था आहे ज्याद्वारे भक्ताला भक्ती पुढे सुरू ठेवता यावी म्हणून झालेली ही त्यांची कृपा आहे. तर जशी कर्म असतील तसं पुढचं शरीर मिळेल. आपण बघतो ना माणसांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची शरीरं असतात बघा. कोणी अतिशय बलवान असतो, उंच असतो, धष्टपुष्ट असतो, तर कोणी अगदी कृश असतो, दुर्बळ असतो. कोण सुंदर असतं, कोण कुरूप असतं, कोणी निरोगी असतं, तर कोणी व्याधीने ग्रस्त असतो. तर हे सर्व किंवा बुद्धिमान असतो, कोणी धनाढ्य असतो, कोणी निर्धन असतो. हे सर्व कर्माचं फळ आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आता 9वा श्लोक बघूया का? किती वाजले? 4:09. मग एक श्लोक बघून आपण थांबूया पाहिजे तर 9 पर्यंत पूर्ण करू आणि मग थांबू. चालेल. हरे कृष्ण. श्रोत्रं चक्षुस्पर्शं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहांचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा इथे आपल्याला श्लोकात काय सांगितलंय की आपला आत्मा कसा आहे, मूळतः तो शुद्धच असतो, पण प्रकृतीच्या गुणांच्या संपर्कात आल्याने त्याच्यामध्ये अशुद्धता येतात. जसं आता इथे श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये पाण्याचं उदाहरण दिलंय की पाणी कसं असतं, मूळतः शुद्धच असतं, पाण्याला कुठला रंग नसतो. पण कुठल्या रंग त्याच्यामध्ये मिसळला की ते पाणी रंगीत होतं, त्या रंगाचं दिसू लागतं. तसंच आता हा आत्मा अशुद्धतामुळे विकारयुक्त होतो आणि अशा अशुद्धतामुळे मनोवृत्ती मनुष्याची दूषित होते, म्हणजे चेतना दूषित होते ज्याला म्हणूया. अशा मनोवृत्तीमुळेच त्याला पुढचा देह मग प्राप्त होतो. जसं आता त्याच्या दूषित वासना असतील त्याप्रमाणे तो त्याची इच्छा असेल आणि त्याप्रमाणे तो शरीर प्राप्त करेल. मग ते माणसाचं असेल किंवा प्राण्याचं असेल, म्हणजे 84 लक्ष प्रजातीपैकी कुठलं शरीर त्याला मिळेल हे त्याच्या वासना आणि त्याची कर्म ठरवत असतात. आता इथे थोडंसं परत आपण 14व्या अध्यायाची आठवण करूया. बघा, प्रकृतीच्या संपर्कात आल्याने जीव अशुद्ध होतो हे आपल्याला सांगितलंय. पण भगवंत कसे आहेत, या 3 गुणांच्या वरती स्थित आहेत, गुणातीत आहेत. त्यामुळे जीव जसं जसं भक्तिपूर्ण सेवा करण्यामध्ये अधिक अधिक संलग्न होत जातो ना, तसं तसं त्याच्यामधली अशुद्धता दूर होत जाते. आणि शुद्ध भक्त झाल्यावर भगवंतांचे सर्व गुण या भक्तामध्ये दिसतात. एकच मिनिट. हा, हरे कृष्ण. तर आपण म्हटलं की शुद्ध भक्त जसा जसा म्हणजे भक्त जसा जसा प्रगती करतो, जेवढा तो भगवंतांच्या जवळ जाऊ लागतो, तसं गुणात्मक दृष्ट्या तो भगवंतांच्या सारखा बनत जातो. म्हणजे भगवंतांचे सर्व गुण त्याच्यामध्ये प्रकाशित होऊ लागतात. कारण भगवंत कसे सर्व गुण संपन्न आहेत आणि भक्तही, आता शुद्ध भक्तही गुणात्मक दृष्ट्या भगवंतांच्या सारखाच असतो. पण भौतिक जगामध्ये कसं आहे, या 3 गुणांच्या प्रभावाखाली मनुष्य आहे. आता सत्वगुणी बघा कसा होता, ज्ञान घेतो तो आणि कृष्ण भावनेशी जोडूनही घेऊ शकतो. आणि म्हणजे कृष्णच सर्व कारणांचं कारण आहेत, हे परम कारण आहेत म्हणतो ना आपण त्याला, परम सत्य आहेत. हे ज्ञान सत्वगुणी व्यक्तीपर्यंत पोचू शकतं. आणि मग जेव्हा त्याला हे पटतं, हे ज्ञान घेऊन ते पटतं, तेव्हा तो कृष्ण भावनेचा स्वीकार करून आता कृष्णांच्या आनंदासाठी कार्य करण्यासाठी संलग्न होतो. म्हणजे जे पण तो कार्य करेल त्याच्यामध्ये तो कृष्णांना मध्ये ठेवून तो कार्य करू लागतो आणि मग त्याची पुढे प्रगती होऊ लागते. म्हणजे तो आता विशुद्ध सत्वगुणाकडे वाटचाल करू लागतो.
आणि जेव्हा कोणी कृष्णांच्या बरोबर जोडलेला नसेल तेव्हा त्याच्यामध्ये या अशुद्धता अधिकाधिक वाढत जातात. जसा रजोगुणी आहे, तमोगुणी आहे, त्याची भौतिकाकडची आसक्ती ही जास्त अधिक असल्यामुळे तो बंधनामध्ये जास्त प्रमाणे गुरफटत जातो. आता आपल्या हृदयामध्ये स्थित परमात्म्याबरोबर जोडून न घेता भौतिकामध्ये इतरत्र त्याचं आकर्षण असतं, तिथे तो जोडून घेतो, त्यामुळे त्याच्यामध्ये अशुद्धता येतात. त्यामुळे आपल्या गुणांप्रमाणे म्हणजे सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या गुणांच्या वरती आधारित वर्णाश्रम पद्धती सांगितली आहे बघा. त्या गुणांप्रमाणे आपण जेव्हा क्रिया करतो ना तेव्हा आपल्याला ते शुद्धीकरण करण्यासाठी बरं पडतं. म्हणजे काय, सहजगत्या ती कार्य आपण करू शकतो. जसं आता ब्राह्मणाचा सत्वगुण असतो, त्यामुळे आपल्याला काय सांगितलंय की ब्राह्मण काय करतो, पठण पाठण यजन याजन दान आणि प्रतिग्रह. हे भागवतम मध्ये सांगितलेलं आहे. ज्ञान घेणं, ज्ञान देणं, जप करणं, इतरांना जप करण्यासाठी किंवा ज्ञान घेण्यासाठी प्रेरित करणं, हे सगळं कार्य हे ब्राह्मण करतो. तसंच जेव्हा तो दान घेतो, त्याच्याकडे अधिक दान त्याला मिळालं तर ते तो वितरित करतो सर्वांमध्ये. म्हणजे ही अशा प्रकारचं त्याचं कार्य असतं ब्राह्मणाचं. त्यानंतर क्षत्रियाचं कार्य काय असतं, क्षत्रिय रजोगुणात असतो. मग प्रजेचं रक्षण करणं हे त्याचं कार्य असतं. मग ब्राह्मण असतात समाजामध्ये, स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत, वृद्ध आहेत, गोमाता आहे, या सर्वांची रक्षा करणं हे क्षत्रियाचं कार्य आहे. किंवा शासन करणं म्हणजे चोर आहेत, डाकू आहेत, या अशा कुप्रवृत्तीच्या लोकांना नियंत्रणामध्ये ठेवणं, प्रजेच्या कल्याणार्थ योजना राबवणं, जसं काय मंदिरं बनवणं किंवा पाण्याची व्यवस्था करणं, भोजनाची व्यवस्था करणं, हे सर्व क्षत्रियाचं कर्तव्य आहे. जो वैश्य आहे त्याच्यामध्ये दोन्ही गुण आहेत. कुठले आहेत, रजोगुण पण आहे आणि तमोगुण पण आहे. आणि त्याला कर्तव्य काय सांगितलेलं आहे, कृषी, गौरक्षा आणि वाणिज्य. म्हणजे जे धन वैश्य कमावतो त्यातून तो क्षत्रियाला म्हणजे राजाला कर देतो, जे तो राजा म्हणजे राजा मग राज्याच्या प्रगतीसाठी वापरतो. आणि वैश्य ब्राह्मणाला दान पण देतो. तसंच शूद्राला अन्न वस्त्र निवाऱ्याची तो व्यवस्था करतो. हे आता वैश्याचं कार्य झालं. आणि शूद्राचं कार्य काय आहे, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची तो सेवा करतो. म्हणजे त्यांच्या त्यांच्या कार्यामध्ये ते स्वतःला जेव्हा जोडून घेतात आपल्या गुणाप्रमाणे, ते कार्य ते सहजगत्या करू शकतात. आणि अशा प्रकारे ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, वैश्य असेल किंवा शूद्र असेल, त्यांची कार्य ही जेव्हा कृष्णांच्या बरोबर जोडलेली असतील ना तेव्हा त्यांची प्रगती होते. कृष्णांच्या प्रसन्नतेसाठी त्यांनी कार्य केलं तर ते प्रगती करू शकतात, अन्यथा त्या दूषित होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये ती अशुद्धता येते. आता ध्रुव महाराजांची कथा आपण आपल्याला माहिती आहे बघा. ते तपस्या करायला गेले होते जंगलामध्ये, राज्यप्राप्तीच्या हेतूने ती तपस्या केली होती. आता दुसरी एक तपस्या हिरण्यकश्यपूने पण केली होती, अतिशय खूप खडतर तपस्या त्याने पण केली होती. पण या दोन्ही तपस्यामध्ये खूप फरक आहे. ध्रुव महाराजांनी विष्णूंच्या प्राप्तीसाठी केली, कारण त्यांना राज्यप्राप्ती हवी होती आणि विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी केली. तर हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती. आणि हिरण्यकश्यपूचा हेतू पूर्ण वेगळा होता, त्याला स्वतःला स्वामित्व गाजवायचं होतं सर्वश्रेष्ठ होऊन. आणि हिरण्यकश्यपूने आपल्या तपश्चर्या करण्यामध्ये कुठल्याही गुरूंचं मार्गदर्शन घेतलं नाही, कारण तो स्वतःलाच श्रेष्ठ मानत असे. पण ध्रुव महाराजांनी एका शुद्ध भक्ताला म्हणजे नारद मुनींना आपलं गुरु म्हणून स्वीकारलं होतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ती केली होती. आता हा हिरण्यकश्यपू जो होता तो तर विष्णूंच्या प्रती वैरभाव होता, त्याचा शत्रुभाव होता आणि स्वतःच स्वामी असल्याचं तो ठरवलं होतं त्याने. मीच काय तो श्रेष्ठ असं त्याचं मानणं होतं. आणि तपश्चर्या संपल्यानंतरही त्याचं तसंच वागणं राहिलं. आता एवढी खडतर तपस्या करूनही अहंकार मात्र त्याचा जराही कमी झाला नाही. पण ध्रुव महाराजांमधली जी द्वेष होती, ईर्ष्या होती, ती मात्र विष्णूंच्या सान्निध्याने ते सगळं संपून गेले, दोष अनर्थ संपून गेले. विष्णूंच्या आशीर्वादाने ध्रुव शुद्ध भक्त बनला. तर त्यामुळे अशा प्रकारे कुठलंही कार्य जेव्हा आपण कृष्णांच्या बरोबर जोडून घेतो ना तेव्हा ते दिव्य होतं. म्हणजे लोक भौतिक जगामध्ये पण बघा खूप परिश्रम करतात, अगदी 16-16, 18-18 तास काम करताना आपल्याला दिसतात. म्हणजे एक प्रकारची ही तपस्याच आहे ना. पण ही तपस्या कृष्णांच्या बरोबर जोडली नसल्याने ती दिव्य नसते आणि त्यामुळे अशी कार्य आपल्याला अशुद्ध करतात. म्हणजे म्हणून श्रीला प्रभुपादांनी म्हटलं ना, पाण्यात रंग मिसळला की ते पाणी रंगीत होतं. जसं तात्पर्यामध्ये लिहिलंय तसंच आपण कुठलं कार्य करतो, कोणत्या भावाने करतो, कुठल्या हेतूने करतो, याप्रमाणे आपल्यावरती तशी ती अशुद्धता येते, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. किंवा आता कधी आपण मार्केटमध्ये गेलो बघा, कुठल्या दुकानामध्ये गेलो,
कपडे विकत घेण्यासाठी आणि दुकानदाराला आपण विचारलं आवडलेल्या कपड्यांबद्दल की बाबा याची किंमत काय, तर तो खूप जास्त किंमत सांगतो. मग ती किंमत आपल्याला म्हणजे तो कपडे महाग वाटतात ते, मग आपण त्याला म्हणतो नाही एवढे नाही, मला अमक्या कमी किमतीच्या ह्याच्यापर्यंत दाखव. मग तो सांगतो की तुम्हाला तसे ड्रेस बघायचे असतील तर तुम्ही असं करा, दुकानाच्या वरच्या मजल्यावरती जा, तिथे तुम्हाला त्या प्रकारचे ड्रेस मिळतील. म्हणजे अधिक पैशाने जशी आपण महागडी वस्त्र विकत घेऊ शकतो, तसंच आपली कर्म जर का उत्तम असतील तर आपल्याला शरीर उत्तम प्राप्त होईल, सुख सुविधा प्राप्त होतील. म्हणजे जसं कर्म असतील, जशा इच्छा असतील, त्या प- त्यानुसारच आपल्याला पुढचं शरीर प्राप्त होणार आहे, हे सरळ सरळ आपल्याला इथे या श्लोकावरून समजून येतं. तर हम्म. आता आपण ना 10व्या श्लोकापासून पुढच्या वेळेला करूया. बरं, मग आजच्या श्लोकाशी काही, आजच्या सेशनच्या संबंधित काही शंका आहेत का कोणाला? सायली माताजी थांबवता रेकॉर्डिंग तुम्ही? हो हो, एक मिनिट.